आणि काय कर जास्त गळप दिसता ना थंय पियाचा आम्ही गरीब गरीब आमचो जन्म झाला डंबार मध्ये आमचो जन्म नाच लाईन करूचा आणि पोट ठेवूचा लोक काय ते करते त्याच्या दिवाळ आम्ही आमचं पोट भरता आणि तुझं दिवाळ करतो पण काय असा नाही त्या भावान इतको कंटाळली ना कल्पने करूच ना नको काय सांगतो देवाच्या त्यांनी सगळा काय माझा बरा होता आठवता दिवस निमेपणीचे आई बाबाच्या घरात असताना सगळा काय माझा बरा होता तो आजूबाजू बाबा नव्हता त्यांनी निकाल केल्या माझो त्यांनी सांगल्या बरो असावं नका काय असना पदरात पडला आणि स्वरा झाला तसा मी म्हटलं मारायला जाऊन दे असा दे आता पुन्हा मी याच्या संसार करतो आता रवलो पडे माका आल्या पुढे चला पाच येताना सांगणे आज येतो बाबा काय बसतो
आज मला नाचायला बरोबर आहे तुमचं त्यांची माणसं सर्व जमली आहे त्यांच्यामुळे आपल्याला जातं यासाठी पण आता एकच दिवस